नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. गोंय राज्यात अवजड वाहनाक दिवसान तात्पुरतीक निषेध केल्ल्यान माजाळी गेटार वाहनाची रांगच रांग. कारवार. गोंय राज्याच्या बेतुलात जावच्या इंडिया एनर्जी वीक या समावेशात देश विदेशाच्यान हजारांची संख्येन गण्य व्यक्ती म्हणल्यार VIP भाग घेवचे आसून या मार्गार अशा अवजड वाहनांची अडखळ जावची नाका म्हण दिवसान अवजड वाहनाक गोंय राज्यात संचाराक निषेध करून अशी वाहनाक सकाळी 6 ते रात्री 10 वाजता पर्यंत या अवधीत गोवा राज्यात 6 फेब्रुवारीच्यान 10 फेब्रुवारी पर्यंत निर्बंध गोंय सरकारान घातला म्हण माजाळी चेकपोस्टार अशा अवजड वाहनाची सुमार 1 किलोमीटर पेक्षा जास्त लांब रांग लागला. गोंय सरकारान हो निर्णय अचानक घेयिल्ल्यान बेंगळूर केरळ सारख्या भागांतल्यान मालवाहू वाहना गोंयांत येवच्या वाहन चालकाले हाल जालात. पयलींच हे सरकारान जाहीर केल्ले उरल्यार होड त्रास जायनाशिल्ले अशे मालवाहू वाहनाचे चालक आनंद सालियान हेमी प्रसार माध्यमांत सांगले. या बद्दल गोंयच्या पोलीस अधिकाऱ्या कडेन माहिती विचारली असता त्या वेळार तेमी सांगले की या रस्त्यार VIP लोकांक अशा वाहनाचो त्रास नाका म्हण सरकारान हो निर्णय घेयल्याक आमकां ही वाहनां निषेध करची पडली अशें काणकोणच्या पोलीस अधिकाऱ्यान प्रसार माध्यमांत सांगला. श्री चणकादेवी मंदिराचो अष्टबंधन सुवाळो. कारवार तालुका हाणकोणच्या सुप्रसिद्ध अशी नवसाक पावची श्री सांतेरी देवील्या परिवार देवाली व्हडली भयण श्री चणकादेवील्या नूतन मंदिराचो आणि श्रीच्या मूर्तीचो अष्टबंधन आणि प्रतिष्ठापना सुवाळो शनिवार फेब्रुवारी 10 आणि 11 तारखेक ग्राम पुरोहित श्री प्रभाकर जोशी आणि गोकर्ण क्षेत्र पुरोहित वेदमूर्ती वेदमहर्षी श्री नागभूषण उपाध्याय हेमगेल्या धार्मिक विधी जातलो. शनिवार 10 फेब्रुवारी सकाळी 9 वाजताना हणकोण मुख्य रस्त्याच्या महाद्वाराकडच्या श्रीच्या आवारात पर्यंत हणकोण गावचे सुवासिनीलो ढोल तासाच्या गजरात कलश मिरवणूक कार्यक्रम. सांजे 7 वाजताना ग्रामस्थातर्फे दीपोत्सव साजरा करतले. आयतार 11 फेब्रुवारी सकाळी 10:07 शुभमुहूर्तार श्री चणकादेवीच्या नूतन मूर्तीची आणि शिखर प्रतिष्ठापना कार्यक्रम कारवारच्या रामकृष्ण आश्रमाचे श्री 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 भावेशानंद स्वामी हेमगेल्या हस्तान जातलो. दनपारा 12:27 महामंगळारती तीर्थप्रसाद. दनपारा 1:30 ते 3:30 पर्यंत हणकोणचे मंगेश गणबा नाईक दीपक लक्ष्मण नाईक प्रवीण सुधाकर नाईक हेमगेल सौजन्यान अन्न संतर्पण जातले. दनपारा 1:30 ते 7 पर्यंत देवीचे दर्शन आणि हुटी स्वीकारतले. सगळे भक्तान या सगळ्या धार्मिक कार्यक्रमाक हजर राहून श्रीच्या कृपाप्रसादाचो लाभ घेवचो असे चणकादेवी उत्सव समितीतर्फे कळयला. पेट्रोल पंपार पेट्रोल वाहनात घालताना गिरायकांक सादूर रावची गरज. कारवार. पेट्रोल पंपार पेट्रोल वाहनात घालताना खूप पेट्रोल पंपार मिटरात गडबड जाता अशी बातमी ऐकू येतेर आसा. कारवारच्या सरदारजी पेट्रोल पंपार एक गिरायकान अशीच घटना चलताना रंगे हात धरिल्लो व्हिडिओ व्हायरल जाला. एक वाहन चालक कारवार सरदारजी पेट्रोल पंपार पेट्रोल घालच्या गेले तेन्ना पंपावेल्या सर्वरान पेट्रोल घालचे पयलीं मीटर 0 म्हूण दाखयले. पेट्रोल घालचे पयलींच मीटर सुरू जाले. तेणी ते बंद करून परत पेट्रोल घालूंक सांगलो. परत तशेंच जाले आणि तिसरे वेळा बी मीटर सुरू जावचे पयलींच 5 रुपये पेट्रोल घातलो अशें मीटर दाखवू लागले. तेन्ना त्या गिरायकान त्या घटनेचो व्हिडिओ करून आक्षेप घेतलो. बाजून आशिल्ल्या सगळ्या वाहन चालकाक प्रत्यक्ष ते मीटर दाखयले आणि पेट्रोल पंपाची मालकीन येवन विचारपूस करतलेत थंय आशिल्ल्या सगळ्याच गिरायकान तेमकां जाब विचारलो तर तेमी उलट उडवाउडवीची उत्तर दिवन मशीन खराब जावू शकता सध्या तेजे काम सुरू आसा अशी उत्तर दिले. तेन्ना जमिल्ल्यान काम सुरू असल्यार तो वेळपर्यंत पंप बंद दवरा अशी गिरायकाले लूट करनाकात अशी ताकीद दिल्ली घटना घडली. पण हितूंत मशीन बिगडला काय मुद्दाम बिगडला हे खरे काय खोटे हेची पुष्टी चॅनल दिवू शकना. प्रत्येक पंपार पेट्रोल घालताना 0 म्हूण सर्वर दाखयतात पण 0 जाल्यानंतर मीटर कितल्या वेळान सुरू जावू जाय हे सार्वजनिकांक कळची गरज आसा अशी पाटी लावची बी गरज आसा. काही जाग्यार 0 म्हूण दाखयतात आणि सुरू जातनाच 40-50 रुपया वेल्यान मीटर दाखयता अशें जावू जायना म्हण अशा फसवेगिरी करच्या पंपाचेर वाहन चालकान सावधानतेन रावू जाय किंवा त्या पंपार वयचो निषेध करूं जाय तेन्नाच हेमकां कळू येतले अशें सार्वजनिकाले मत आसा. लाइव देखिए कैसे ऑटोमेटिक बढ़ गया. देखिए
देखिए नहीं डाल के भी ऑटोमेटिक बढ़ गया कैसे, देखिए आप लोग। देखिए अभी 100 में डाला 15 हो गया, 100 डाला अभी 15 हो गया। ये लोग कैसे कर रहे हैं? नहीं वही हो गया। देखिए अभी डाला नहीं, आप लोग एग्जाम्पल है, अभी डाला नहीं कैसे हो गया देखिए। हाँ अभी डाला नहीं कैसे हो गया आपका, अभी डाला नहीं 15 कैसे हो गया? आप लोग एग्जाम्पल देख रहे हैं ना सर? हाँ देखिए देखिए आप खुद देखिए, देखिए इंडियन ऑयल में ये वही देखिए आप देखिए वो फटा नहीं आता तसे डालणे आता मी पळेल नंतर तुम्ही सांगता तुम्ही पहिले बंद कर तुम्ही मशीन बंद किती केला ना अहो ते सांगता आता तुम्ही पळेल नंतर तुम्ही उलटा ये 3 बार चले, 3 बार हो गया, 3 बार, एक बार में नहीं, 3 बार हो गया। आप लोग नहीं अभी तुरंत आके अभी डाल देता तो हम वो 15 रुपया हमारा लॉस होता, तुरंत अभी डाल देता तो 15 रुपया लॉस। अभी नहीं डाल के अभी कैसे हुआ? 120 का मैं डाला अभी, नहीं 120 का मैं डाला, ऑटोमेटिक 30 चला गया तो ये बोले नहीं है। सेकंड टाइम किया ऑटोमेटिक 31 चला गया, अभी थर्ड टाइम किया 15 रुपीज चला गया। ये सब कैसे कर रहे हैं? सगळे खबर है, उनको सब मालूम है। बोले आप जवाब दीजिए ना कैसे चल रहा है? हाँ अभी हम पेट्रोल डाल रहे थे, अभी पेट्रोल नहीं डाल के ऑटोमेटिक 15 रुपया चला गया, नहीं डाल के 0 में डाला कैसे हो गया? अभी 30 रुपीज, इससे पहले 31, इससे पहले मशीन है ना, वो कुछ खराब भी मशीन तो एक बार होता है ना। हाँ रुके, हेलो मैडम, राहू ना हाँ नहीं, जब 0 डाला मैं देखा ऑटोमेटिक बढ़ गया, फिर डाला, उसके बाद सेकंड टाइम किया, सेकंड टाइम में 30 रुपीज ऑटोमेटिक बढ़ गया, अभी 15 रुपीज। ये सभी पब्लिक देख रहे, ऑटोमेटिक हो गया। नहीं आप ऐसे तो पब्लिक को ठग रहे, पब्लिक को आप लोग कैसे नहीं करेंगे? हम जब बोला कंप्लेन किया हमारा 20 हम डाला कंप्लेन किया तो ऑटो में मना कर रहे हमें। आप लोग ठग रहे तो एयर एक बार होता है ना, 3 बार होता है। एग्जाम्पल 3 बार क्या काम चल रहा है तो आप देख के करना पड़ेगा ना। ये लोग को क्यों सर्वेंट में रखा है, सर्विस बंद करके रखा है, रखना चाहिए। काम चल रहा है तो पूरा पेट्रोल टंकी पूरा बंद करो। आप ठगने के लिए क्या काम चल रहा है? हाँ काम चल रहा है बोल के ये बहाना बना रहे हैं आप लोग, ये बहाना बना रहे हैं आप लोग। क्या आप कुछ और क्या पूछो? हम जब बोला जाइए ठाकरे बोल के फिर मैं मना किया। अभी आपके सामने आप एग्जाम्पल देख लीजिए, आपके सामने कीजिए, वो हो रहा है नहीं हो रहा है मिस्टेक। अभी 0 कीजिए, आप अभी 0 कीजिए, फिर से 0 कीजिए। हमको धमकी दिखा रहा है, वो अभी हमको धमकी दिखा रहा है। ಹಾಯ್ ಎಷ್ಟು ಜನ ಇದು ಮಾಡ್ತಾರೆ ಅವರು? ಏ ಅಣ್ಣ ಅವರು ಇದ್ದಾರೆ ಮೊದಲು, ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ 2 ಸಲ ಆಯ್ತಲ್ಲ ಈಗ। ऐसे में भी देखो जाके डाल रहे हैं तो ये तो कमजोर हो गया ना, पेट्रोल आप लोग डालेंगे तो कमजोर हो गया ना। वही वसिष्ठ गुरुकुल नर्सरी, सदाशिवगड, कारवार। ऍडमिशन सुरू असा। आमगेल नर्सरीत 2.5 ते 3 वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी नर्सरी, LKG आणि UKG या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश सुरू असा। आमगेल नर्सरीत स्वतंत्र दिस, प्रजासत्ताक दिस, गोकुळाष्टमी, क्रिसमस, गुरुपौर्णिमा, दसरा उत्सव, दीपावली, संक्रांती, होळी यासारखे सगळे दिवस साजरे करतात। प्रार्थना, गाणी, खेळ, नाच, व्यायाम, वर्णमाला अक्षर अशा प्रतिभा कौशल्याचे ज्ञान विद्यार्थ्यांक दितात। गेल्या 4 वर्षांच्यान अमूल्य अशी सेवा दिल्या वशिष्ठ गुरुकुल नर्सरीच्या विद्यार्थ्यांशिवाय LKG आणि UKG सारख्या विद्यार्थ्यांक सुद्धा ऍडमिशन दितात।
आजच भेट द्या आणि ऍडमिशन करा. वशिष्ठ गुरुकुल नर्सरी, महामाया रस्तो, मिलाग्री सोसायटी लागी, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9986620486 आणि 9880368186. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.